भैया एक गिलास पानी और ला के रख देना इधर थोड़ा, थोड़ा हाँ नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे जैसे कि आज सगड़े बगता है कि आज मे सोबत का घे आज पर सभी बगित फक्त मी तोंड तोंडबंद ठेवू त्याच्यासाठी माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली ज्यांनाकरता मी तीन वर्षासाठी जेलमध्ये जाऊ आणि त्यानंतर ॲट्रॉसिटी केली पुण्यामध्ये ॲट्रॉसिटी केली माझ्यावरती दोन वेळे मला जेलमध्ये टाकलं गेला वाल्मिक कराड जैसे व्यक्तींनी माझ्यासोबत मारहाण केली जे आमच्या घरच्या नोकर होता नोकरची इतकी हिंमत आणि माझी गाडी फोडली आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे आजपर्यंत माझ्यासोबत काय काय घडलेलं आहे तरी पण मी ठामपणे एकदम उभे आहे लढण्यासाठी आणि आज सगळ्यांनी बघितलेलं आहे आज मी ठामपणे लढत आहे सगळीकडे मला विजय मिळते सगळीकडे मला विजय मिळते त्याच्यासाठी आज हे लोकांना इतका वाईट वाटते की आज माझ्या सोबत लढू शकत नाही माझा वाल वाल वाकडा करू शकत नाही त्याच्यासाठी माझे चरित्र वरती त्या लोकांनी उंगली ठेवली आहे आज आणि माझे असे खोटे व्हिडिओ बनवून व्हायरल केलेले आहे ज्याच्यामध्ये मी नाही आहे आणि हे सगळं जे आहे हे एक कट कारस्थान केलेलं आहे जसे की आपण बघितलेला आहे की आज सुरेश धस भाऊनी पण जी संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरला होता त्यांच्या पाठीमागे ते कोणती गेंग आहे विष्णोई गेंग त्यांना पाठीमागे छोडण्याच्या पूर्ण कट कार्यस्थान रचला त्यांच्या मर्डर करण्याच्या कट कारस्थान रचला असे हे लोक कट कारस्थान रचण्यामध्ये कितके मोठे आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आहे पूर्ण महाराष्ट्राची जनता बघू शकते आणि आज असंच आज मी सगळीकडे आज मी खरी आहे त्याच्यासाठी सगळीकडे आज कोर्टामध्ये आणि सगळीकडे माझी विजयी होत आहे आणि मी ठामपणे खंबीरपणे मी लढत पण आहे क्योंकि मी खरी आहे धनंजय मुंडेची पहिली बायको आहे पण आज हे लोकांना इतका वाईट वाटते आणि आज माझ्यासोबत पण तसच कट कारस्थान रचण्याचा प्रयत्न करत आहे आणि जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे आजपर्यंत किती कट कारस्थान रचलेले आहे तरी पण आज धून चटावणे का धनंजय मुंडे इंड गुंडा गेंग लोकांना धून चटावण्याचा काम जरी महाराष्ट्रामध्ये जरी कोणी केलेलं आहे तर एक करुणा धनंजय मुंडे फक्त एक एसी रणरागिनी ज्यांनी स्वतःचे जोरावर कोणत्याही पार्टी कोणत्याही नेत्याच्या पाठबळ नसताना आज त्यांची गुंडागर्दी संपावली आहे पूर्ण बीडची गुंडागर्दी आहे इतका पण मी बोलू शकते आणि आज माझ्या पाठीमागे इतका मोठा षडयंत्र हे जे व्हिडिओ व्हायरल केले गेलेले आहे हे तीन वर्ष अगोदर केलेले होते आणि सगळीकडे पुलीस स्टेशनमध्ये याच्यावरती मला कॉल आला होता तीन वर्षी अगोदर की ताई तुमचे एसे एसे खोटे व्हिडिओ तयार करण्याच्या काम चालू आहे तो मी सगळीकडे ये इतकी कंप्लेंट दिलेली आहे हे तुम्ही बघू शकता ही इतकी कंप्लेंट्स आहे जे मी आजपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबपासून एस पी साहेबपासून डी जी साहेबपासून सगळीकडे शांतक्रूज पुलिस स्टेशन बीड पुलिस स्टेशन सगळीकडे याचा कोणत्याही पोलीस स्टेशन महिला, आ, महिला आयो। एसी ही किंवा महिला महिला आयोग अशी कोणतीही जगा राहिलेली नाही इनफॅक्ट दिल्लीमधून जाऊन मी महिला आयोगामध्ये के कंप्लेंट केलेली आहे तरी पण जरी हे सिस्टम काय करत नाही तर मी काय करू शकत नाही आणि माझ्यासारखी खूप महिला आहे ज्यांच्यावरती हे अन्याय अत्याचार चालू आहे पर ते जे असहाय महिला आहेत ते गप बसतात पी असा है नहीं है मे पाठीमागे खूब मोटे देवाची कृपा है कृपा है पठीमागे आज सगड़े बगू शकता मजे पाठीमागे जितके कट कटकारस्थान के लिए हाजी मज मोटा होता है ज्यादा माला नाव, नाव मिलते प्रसिद्धि मिलते ज्यादा विजय होते कूठे न तरी त्यावेळे हे लोक हे सगळे प्रयत्न करत नाही तो गप्प बसताय हे सगळं हे लोकांच्या षडयंत्र खेळी माझे पाठीमागे चालू आहे तरी पण मी लढते मला खोण्याची भीती नाहीये क्योंकि आज माझ्याकडे खोण्यासाठी काहीही नाहीये माझ्या एक हिरे सारखा पती होता ते दलाल लोकांनी लडकिया देऊन बेटीची उमर की मुलीची उमरची लडकिया देऊन शराब पुरा बीड जाणताय बात पूर्ण बीड ओळखताय सगळं बीडवासियांना बीड़ माहिती ही गोष्टी माझे नवरा जो सोन्यासारखा हिरेसारखा था आज दलाल लोकांनी त्यांचा वाटोडा केलाय त्यांना लडक्या पुरवली आज राजश्रीची लायकी नाहीये की जे धनंजय मुंडेला समडून गेले मी सम समजून घेतला होता इतके वर्ष नाही तो आज जे धनंजय मुंडे चा... आज जे हाल झालेला आहे ना दोन हजार नऊमध्ये मध्ये असा चालू होणार होता पण मी समजून घेतला आणि आजपर्यंत हर की सवय असते एक एक नाही व्यक्तीची सवय असते होती त्यांची सवय असे काही घालली पण पर... तरी पण मी समजून घेतला इतके वर्ष सत्तावीस वर्ष आणि लढली मी आणि आज पण मी लढत आहे क्योंकि मी स्वतःच्या हक्कसाठी लढत आहे आणि आज इतका घाणेळ कृत्य की माझे खोटे व्हिडिओ बनवून प्रसार प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहे इतकी खालची पातळीवर आणि हे सगळं धनंजय मुंडे करत नाही मला माहित आहे माझ्या नवरा करत नाही ये जो दलाल गेंगे ना राज राजघनवट पुरुषोत्तम केंद्रे तेजस ठक्कर एक तो पड़ा है जेल में इनकी बारी है इनकी और है और आज मैं शब्द देती हूँ बहुत जल्दी ये लोग भी जेल में जाएंगे ये राज राजघनवट इसको सिर्फ फक्त ये है राज राजघनवट ना फक्त लड़की पूरा होने का काम करता है अभी फक्त धनंजय मुंडेला नहीं खूब मोटे मोटे राजकरण है खूप मोठे मोठे आणि ऑफिसर लोकांना मला सगळं माहीत आहे फक्त मी तोंड गप बसलेला की मला कोणत्याही व्यक्तीचे काय लिहिणं घेणं नाही आहे आजपर्यंत मी गप होती पण वेळे मला माहीत पडलं की हे सगळ्याचे पाठी मागे माझ्या नवरा नाही हे दलाल गेंग आहे त्यावेळे आज मी तोंड उघडत आहे आज अरे आज माझे नवऱ्याला शराब पाजून आज याचा बेवडा केला त्यांनी पूर्ण बीड बीडला आहे गोष्टी आज धनंजय मुंडेची काय अवस्था आहे आज आज माझे खोटे व्हिडिओ बनवून आज प्रसिद्धी करताय अरे करा मी तो दुनियाची सबसे वाईट औरत हो आहे सगळ्यांची वाईट औरत हो आहे मी ही जरी वाईट नाही होती तुम्हाला धनंजय मुंडेची बायको नाही होती घर सोडून आईबापाचे विरोध जाऊन घरच्या लोकांचे विरोध जाऊन लग्न केला नाही होता जरी मी चांगले घराची होती तो हा मी तो वाईट आहे काय करायचं तुम्ही लोकांना बोला आता मी पंकजा मुंडे नाहीये पंकजा मुंडे सारखी मी लाचार पंकजा मुंडे नाही पंकजा पालवे पंकजा पालवे सारखी मी लाचार नाहीये जे सत्तासाठी पंकजा मुंडे सोबत पण हसच कट कटकारस्थान रचला होता आणि कट कारस्थान रचले नंतर माझे ती त्या ती तिला ती पंकजा मुंडेला त्याच्या समोर झुकाव लागला क्योंकि ती लाचार आहे सत्तासाठी मी भगीरथ नाही आहे जो मी गोली मार के लुंगी अपने आप मी भगीरथ नाही आहे भगीरथ बियानी सोबत पण असंच कट कारस्थान रचला होता आणि त्यांचे आणि एक महिलाचे व्हिडिओ व्हायरल होते वो महिला कोण आहे मी आता तोंड उघडणार नाही क्योंकि मला कोणतीही महिलाचे विरोधात बोलायचे नाही क्योंकि मी पण एक महिला आहे पण त्याच्यामध्ये पण माझा नाव लावला होता त्याच्यामध्ये पण मी नाहीच होती कोण बघीरत बी आणि मी ओळखत पण नाही कॉल रेकॉर्ड काढा माझ्या नार्को टेस्ट करा और नाही तो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या नार्को टेस्ट करा की भगीरथ बियानी मर्डर केस केसच झालेला आहे मी आत्महत्या म्हणत नाही त्याला आज इतके मोठे मोठे मी भगीरथ बियानी नाही आहे मी पंकजा मुंडे नाही आहे मी मनोरमा शर्मा नाही मा आहे माझी आईने पण असा त्रास झेलून आत्महत्या केली होती तो मी मनोरमा शर्मा नाही आहे मी मोरे नाही आहे माझा जो बॉडीगार्ड होता जेलमध्ये माझ्यासोबत टाकला होता त्यांना मी अरुण मोरे नाही आहे जो मैं आत्महत्या कर लू मेरे को ब्रेन हेमरेज आ जाए मैं मर जाऊं मैं वैसी नहीं हूं मैं बहुत शक्तिशाली हूं मैं मास्टर सर्वशक्तिवान हूं मुझे लड़ना खूब आता है ऐसे राक्षसों से और ये राक्षसों का अंत करने के लिए ही इनके घमंड का जिस प्रकार रावण का घमंड का अंत हुआ था इस प्रकार इन राक्षसों के घमंड का अंत करने के लिए ही शायद भगवान ने मुझे मेरे पति से अलग करा इतने वर्षों बाद नहीं तो मेरे पति तो यही बोलते थे कि अपना सात लाख हजार जन्मों का रिश्ता है सात जन्मों का नहीं सात लाख जन्मों का रिश्ता है ऐसे बोलते थे आज इतना सब मेरे पीछे कटकारस्थान इन लोगों की चालू है फिर भी मैं लड़ रही हूँ चुप रहती हूँ पर आज मैंने देखा आज ये वीडियो वायरल कर रहे झूठे झूठे आज वो दो कोड़ी की औरत ज्याच्या तोंड वाढलेले गु सारखा आहे जो स्वतःची मुलगीची कमाई खात आहे अरे मला बोलतीये मला बोलतीये काय पण ती महिला स्वतः मुलीची कमाई खात आहे वाल्मिक कराडचे कला केंद्र मध्ये तिची मुलगी नाचत आहे आज त्यांची काय ओखात आहे का अशी महिलांची काय ओखात आहे का माझ्यावरती बोलण्यासाठी तरी पण काय पण काय पण काय पण बोलतीये दोन कोणीची औरत मी ओळखत पण नाही तिला पण पैसे घेऊन करती माझ्यावरती काय पण आहे अरे बोला तुमचा पेट भरतोय त्याच्यामध्ये माझ्यावरती बोलण्यासाठी तुम्हाला दोन पैसे भेटतोय ताजे तुझे तोंडातून ती महिलाचे तोंडातून वाटते आपल्याला कि किती भूके नंगे खांदांची आहे तिच्याकडे कपडे पण नाहीये तिचा व्हिडिओ बघितलेला आहे मी सगळ्यांनी मला सांगितलं ताई तुम्ही बोलू नका त्याच्यावरती तुमची खूप उंची आहे अरे जे महिला स्वतःच्या फिगर दाखवत आहे मीडियावरती इंच इन, इंची टेप मधून नापून दाखवत आहे की माझ्या वरचा फिगर इतका आहे छत्तीस चोतीस अठ्ठावीस अरे फक्त मला एक लाईक करा असे घाण नी चोरातला तुम्ही पैसे देऊन माझी बदनामी प्रसिद्धी करत आहे इतकी खालची पातळीवर तुम्ही जाताय स्वतःची बायकोसाठी स्वतःचे आणि जे दलाल लोक आहे स्वतःचे अरे स्वतःची गिरेवांमध्ये बघा एक डान्सर तर तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही एक डान्सर खरंच जे बार डान्सर आहेत ज्याचे पाठी मागे लोक आहो इतके वर्षपासून मला सोडलं माझे मुलं बाळाला रोडवरती सोडलं ज्या डान्सर साठी त्या डान्सरला तुम्ही घरामध्ये बसवताय स्वतःची मुलगी सोबत प्रोग्राम मध्ये ठेवताय इतकी नीच तुमची वृत्ती आहे आणि आज मला मला बोलताय मी एकच बोलते मला आत्महत्या करण्याचे साठी हे लोक प्रवृत्त करत आहे पण मी करणार नाही क्योंकि माझी आईने आत्महत्या केली होती नीच व्यक्ति चे मुड़े त्या वेड़े भी बगित ले लाए मी बहुत लाहन होती त्या वेड़े फक्त छब्बीस वर्षा ची होती मी मी बगित ले लाए कि कैसा होता है बिना माँ के बच्चों का रहना कैसा होता है इसलिए मैं सब जहर पी के चुप बैठी हूँ लड़ रही हूँ और लड़ूंगी लड़ूंगी मैं ये भाड़ खाऊ दो कोड़ी की औरत जो मेरे बारे में गलत गलत बोल रही है मैं नहीं लड़ने डरने वाली ऐसी औरतों से तेरा घर चल रहा है चला तू चला तू घर तेरा तू रोटी खा मेरे पैसों से अरे तू अपनी बेटी की दलाली खा रही है तो तू मेरे बारे में बोलने के यदि तुझे पैसे मिल रहे तो तू ले भगवान तेरा भला करे पर ये गुंड गैंग लोकांना मैं छोड़ना नहीं ये जो गुंडे लोग हैं इनको मैं छोडूंगी नहीं इनसे मेरा कोई लेना देना नहीं है गुंडा गैंग कौन राज घनवट पुरुषोत्तम केंद्र तेजस ठक्कर ऐसे लोगों को मैं छोडूंगी नहीं जिन्होंने डांसरों को घर में बिठा दिया और एक सती सावित्री बीबी को रोड पे ला दिया और आज मेरे बारे में गलत गलत फैला रहे हैं मुझे जिस दिन किसी से शादी करनी होगी किसी के साथ सोना होगा कोई आज मेरा पति चार तीन साल से आज मेरे साथ नहीं है तीन साल हो गए तीन साल आज मैं लीगली खुली हूं शादी करने के लिए किसी से मुझे जिस दिन किसी के साथ सोना होगा मुझे जिस दिन किसी के साथ शादी करनी होगी मैं खुल के पूरे महाराष्ट्र को निमंत्रण देके शादी करूंगी कोई आदमियों ने ठेका नहीं ले रखा है बेटी की उम्र की और बच्चियों के साथ हर दिन सोने का और मैं कोई सती सावित्री होने का मुझे कोई शौक नहीं है कोई शोक नहीं है मुझे मेरे को जिस दिन करना होगा पूरे महाराष्ट्र के सामने करूंगी कोई मैं एक अकेली ओनली औरत नहीं होगी जो मैं दूसरी शादी करूंगी या किसी और आदमी के साथ अफेयर करूंगी पर जिस दिन करना होगा ना मैं अपने शिव बाबा की कसम खा के कहती हूं पूरे महाराष्ट्र के सामने करूंगी बोल के करूंगी क्योंकि मैं किसी का खाती नहीं हूं मैं अपने दम पे जीती हूं मैं अपना खुद का पालन पोषण खुद करती हूं और आज मेरे पति के पूरे राजकीय करियर का जो वटोड़ा करा है उसके दलाल गेंग लोगों ने करा है, सिर्फ मेरे पति से हजारों कोटी की प्रॉपर्टी पे साइन करवाने के लिए सिर्फ ये स्थान चालू है इन लोगों के इसके लिए आज सिस्टम कुछ नहीं कर रहा महाराष्ट्र में इतनी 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 कंप्लेंट्स दिए है इतनी कंप्लेंट्स उसके बावजूद भी सिस्टम ये कुछ नहीं कर रहा है चूड़िया पहन के बैठे सिस्टम वाला है तो मैं कुछ नहीं कर सकती सिर्फ ये सिस्टम आपको लाड़की बहन के नाम पे पंद्रह सौ रुपट्टी दे सकता है और यदि कोई औरत ईमानदारी से अरे यही सब करना होता मुझे तो मुझे पचास करोड़ रुपए की ऑफर थी और दुबई में जाके आराम से मेरे पास रिकॉर्डिंग है वकील की वकील धनंजय मुंडे और सब लोगों की रिकॉर्डिंग है मेरे पास वो जल्दी मैं फेसबुक पर डालने वाली हूँ कि कैसे मुझे करोड़ों रुपए की ऑफर थी कि दुबई में जाके शादी कर लो तुम सुंदर दिखती हो अरे यही सब करना होता ना तो पैसे लेके दुबई में जाके आराम से बैठती भीड़ में आके धूल नहीं खा रही होती भूखे प्यासे घूम घूम के मैं मेहनत नहीं कर रही होती और ठीक है आपको वीडियो ही चाहिए ना मेरे नहाते हुए गलत करते हुए तो ठीक है अभी मैं बहुत जल्दी परली में रहने आने वाली हूँ आप सब लोग मेरे साथ कोई बॉडीगार्ड नहीं रहते है कोई नहीं रहता है मैं अकेली रहने आने वाली हूँ आप लोग आ जाओ धनंजय मुंडे के करते जितने हैं माइकेलाल जिनकी माँ ने उनको दूध पिलाया हो आप लोग आ जाओ मेरे साथ नंबर बाय नंबर बलात्कार करो और खूब वीडियो निकालो और फेसबुक इंस्टाग्राम सब पे लोड करो सब पे लोड करो उससे तुम्हारा घर चलेगा और कार्यकर्ता जो लोग ये कर रहे हैं ना सब कौन कितने पानी में है मुझे सब मालूम है कौन क्या क्या करता है किसकी बीवी कहाँ क्या कैसे करती है मुझे सब मालूम है पर मैं किसी के ऊपर आक्षेप करने वाली नहीं हूं ये मेरी लड़ाई है मेरे पति के साथ लड़ाई है इसलिए मैं लड़ रही हूं और जीत रही हूं तुम्हारे मालिक को बोलो यदि उसकी औकात है तो मुझे कोर्ट में हरा के बताए अभी तो रस्सी जल गई पर बल नहीं गया मंत्री पद गया है पर माज नहीं गया पर बहुत जल्दी जाएगा छह महीने में जब आमदारगी रद्द करके दिखाऊंगी छह महीने में तब ये माज भी जाएगा तब गुरमी भी जाएगी और मैं सच्ची हूं तो ये केस भी मैं जीतूंगी जो मैंने औरंगाबाद कोर्ट में आमदारगी रद्द करने के लिए डाला है आज मुझे हर दिन ऐसे मैसेज आते हैं कॉल आते हैं धमकियां आ रही है कि के तुम केस वापस लो ये करो ये संगीता वानखेड़े जो मेरे बारे में गंदा गंदा बोल रही है इसके व्यक्ति ने मुझसे पैसे की मांग नहीं करी है नहीं तो तुम्हारे बारे में हम ये डालेंगे हमको पैसे दो अरे खंडनी कोर गेंग की ये है औरत है? इससे भी मैं कानूनन पद्धति से लड़ूंगी ये क्या सोच रही है आज तक इसने जिसके बारे में जो बोला वो लोग चुप बैठते हैं तो मैं भी चुप बैठूंगी मैं किसी का खाती नहीं हूँ तुम लोगों जैसे भाड़ खाके मैं बड़ी नहीं हुई हूँ और इतनी बात ध्यान रखो आज वाल्मीकि करार ने मेरे मुंह पे थप्पड़ मारा था आज उसका ऐसा हर्च करा भगवान ने आज धनंजय मुंडे के लिए सत्तावीस ग्यारह दो हजार चौबीस को कंप्लेन दी थी सब जगह सत्तावीस ग्यारह दो हजार चौबीस को कि धनंजय मुंडे की शपथ विधि सरकार ने थांबवली नहीं हे राजकरणी लोग सिस्टम ने थांबवली नहीं पन देवा थांबवली देव आहे सगड़ मोटे देव आहे और कहते हैं ना जिसका कोई नहीं होता उसका भगवान होता है आज ठीक है मेरा कोई नहीं है मैं लड़ रही हूं मेरा कोई नहीं है पर सबसे बड़ी शक्ति सबसे बड़ी सत्ता मेरा परमात्मा मेरे साथ है और आज जैसे बंदूक का सच तीन साल से छुपा हुआ था आज सबके सामने आया सबके सामने आया बंदूक का सच कि मेरी गाड़ी में बंदूक किसने डाली थी मुझे तीन साल के लिए जेल में डालने का पूरा कटकार स्थान था वैसे ही ये जो वीडियो है उसका भी सच बहुत जल्दी लोगों के सामने आएगा बहुत जल्दी और लाके रहूंगी मैं। मैं साधारण औरत नहीं हूं। मेरी कुंडली में लिखा है कि मैं इतिहास करने वाली औरत और आज इतिहास करा है अभी तो सिर्फ मंत्री पद गया है अभी जब आमदार की जाएगी ना तब तुम लोगों की गुरमी निकल जाएगी और हाँ फिर सिर्फ मुझे ही बदनाम करने की कोशिश नहीं करी है इन लोगों ने जब जिस वक्त पंकजा ताई का और धनंजय मुंडे का झगड़ा था ऐसे ही तुम लोग तुम ही धनंजय मुंडे के कार्य करते गंदा गंदा बोलते थे उनको गंदा गंदा मुझसे भी ज्यादा गंदा मेरे ही घर में बैठ के ये प्लानिंग होती थी पूरी मेरे सामने मैं बोलती भी थी कि मत करो तुम्हारी बहन है खुद की मत करो ऐसे अरे पंकजा ताई को तो छोड़ो उनके मरे हुए पिताजी स्वर्गीय जिनको लोग देवत मानते उनके तक एक औरत के साथ वीडियो वायरल कर दिए थे झूठे झूठे जो कुछ होता नहीं इतनी नीचे जाके अरे मरे हुए व्यक्ति को ये लोग नहीं छोड़ते हैं तो जिंदा व्यक्ति को क्या छोड़ेंगे और यदि तुम लोग मुझसे ये एक्सपेक्टेशन करते हो ना कि तुम्हारे ये सब कटकार से मैं आत्महत्या कर लूंगी तो मैं कोई आत्महत्या करने वाली नहीं हूं इसके व्यक्ति ने मुझे खुद लिख के भेजा है कि तुझे आत्महत्या करने पे मजबूर कर देंगे और मैं यही बोलूंगी यदि मुझे कुछ हो भी गया तो मेरे पीछे लड़ने वाला कोई नहीं है संतोष देशमुख हत्या प्रकरण में अपन ने देखा है कि ये लोग कितने नीचे एक मरे हुए व्यक्ति के मुंह पे बाथरूम तक कर सकते इतनी नीची, इतनी नीची नीची ये हैं तो मेरे पीछे तो कोई नहीं है मैं की जनता से बोलूंगी यदि कल को मुझे कुछ हुआ तो इन नीच लोगों को छोड़ना मत जो थोड़ी सी दलाली खाने के लिए अरे मेहनत करके खाओ किसी की दलाली मत खाओ आज मैं भी चटनी रोटी के भाग रही हूँ इधर उधर पर मैं मेहनत का खाती हूँ किसी की दलाली नहीं खाती हूं किसी की दलाली खाने का काम मैंने कभी नहीं करा अपने लाइफ में आज भी मैं अपना सोना के बेच बेच के अपना काम चला रही हूं इसके लिए जिसको जो करना है करे मैं अपनी ज्यादा सफाई पेश करने वाली नहीं हूं और जिसको वीडियो बनवाना है मेरे साथ वो परली में मैं रहने आने वाली हूँ वीडियो बनाओ आराम से मेरे को जिंदा गाड़ना है मारना है जो करना है करो आपको तो भगवान सजा देगा जैसे आज वाल्मिक कराड़ जेल में है तुम सब एक दिन जेल में जाओगे मैंने जो शब्द आज तक निकाला है वो शब्द टू शब्द मेरा पूरा हुआ है आज मैंने सत्तावीस साल दिए अपने पति को सत्ताविस साल सत्तावीस दिन नहीं दिए अरे आज लोग दो दिन पति के साथ नहीं रह पाते सत्तावीस साल में सत्तावीस नौरे बदल लेती है औरतें जिनको बदलना होता है नहीं तो पूरी जिंदगी बिता देती है एक ही आदमी के नाम पे और आज मेरे नाम पे कोई प्रॉपर्टी नहीं करके दी है कई लोग बोलते हैं पैसे के लिए कर रही है पैसे के लिए कर रही होती तो पचास करोड़ रुपए लेके कब से चुप बैठ जाती पैसे के लिए वो राशिरी कर रही है जो पूरी प्रॉपर्टी बेग डेट में मुझे नहीं मिले मेरे बच्चों को नहीं मिले इसके लिए बेग डेट के स्टॉम्प लेके अपने नाम पे करवा के बैठी और चुप पे और पति आज मेंटली डिप्रेशन में पति को संभाल नहीं पा रही है उसके उसके बाप भाई वहां जमीने खा चुके हैं धनंजय मुंडे के नाम पे मेरे घर के लोगों ने आज तक एक गिलास पानी नहीं पिया उस व्यक्ति का और ज्यादा मैं सफाई देने वाली नहीं हूँ इतनी कंप्लेंट करने के बावजूद भी यदि कल को आज आप लोग देख रहे हो किसी की भी मां बहन बेटी मेरी जगह पे हो सकती है इसलिए मैं लड़ रही हूँ और आज जनता मेरे साथ है पब्लिक मेरे साथ है लोग मेरे साथ है इसलिए मुझे हर जगह विजय मिल रही है हर जगह मैं जीत रही हूँ और मुझे बस इसी बात की खुशी है आज एक जे वाढलेले गु सारखे तोंडवाली वो बोलत तो होती दे सबूत दे सबूत दे सबूत दिले सबूत बघ ना तुझ्या सबूत, सबूत दिलेले दोन माझी विजय झालेली आहे इतना ही बोलूंगी जे व्हायरल व्हिडिओ आहे माझे नाही आहे लवकरच लवकर पूर्ण लोकांचे समोर येणार आहे हे सगळ्याच्या पाठीमागेच्या जे सत्य आहे जय हिंद जय महाराष्ट्र